हां, तर आम्ही पर्पल लाईन आणि ॲक्वा लाईन दोन्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आता आम्ही आहोत दापोडी स्टेशनला. तर चला. मित्रांनो, दापोडी मेट्रो स्टेशन. आता आम्ही इथलं तिकीट आहे. तर सुंदर असे दापोडीचे मेट्रो स्टेशन. लय भारी आहे. बघ, तर मित्रांनो, व्हिडिओ बघत राहता. तुम्हाला आता मगाशी आम्ही दाखवली शिवाजीनगर, छत्रपती शिवाजीनगर आणि फुगेवाडी. आता आम्ही दापोडीवरनं पुन्हा चाललो आहे सिव्हिल कोर्टला. सिव्हिल कोर्टचं आम्ही तुम्हाला आशिया खंडातलं जगातलं सर्वात डिपेस्ट स्टेशन दाखवणार आहोत. आणि डिपेस्ट स्टेशन दाखवणार आहोत. आणि त्याच्या पुढे आम्ही ॲक्वा लाईनमध्ये जाणार आहोत पुणे स्टेशनसाठी. 9 मिनिटांनी येणार आहे. आपल्याला जॉईन केलेलं आहे, तर ह्या डब्यातून त्या डब्यात जाऊ शकतो आपण. आली साईडला. हे आता व्हिडिओमध्ये दोन्ही ट्रेन, एक जा रही है एक आ रही है. देखो, ये जा रही है, ये जा रही है, वो आ रही है. पाठीव. बघा, मुंबईच्या लोकलच्या सारखी गर्दी इकडे. दुपारची वेळ आहे, आज रविवार आहे. मेट्रोला गर्दी बघा.
आज रविवार आहे. ट्रेनमध्ये कसे इकडे पुणे मेट्रोला 30% डिस्काउंट आहे, त्याच्यामुळे गर्दी अफाट आहे. झेंडा खूप भारी इथे सीन झाले. इथे ट्रेनचं आहे. रेल्वे लाईन बघ. कोण आहे रेल्वे लाईन? वाजू दे. बस खडकी खडकी स्टेशनचं काम चालू आहे. हॅलो, हा बोला की. मी कुठं राहिलं कॅन्टीन बस राहते. गणेश साहेबांना सकाळी बोललो मी. दुपारी 15 लोक, फक्त सकाळी 15 लोक आले. तुम्ही म्हणता की येतो पण गणेशला बोललो. गणेशला शेपेडला गाडी दुसरी दुसरी त्याला सांग. हा लास्ट स्टॉप आहे ना. थोड्याच वेळात सिव्हिल कोर्ट लास्ट स्टॉप पर्पल लाईनचा येणार आहे. त्यानंतर आम्ही लाईन चेंज करून आणि सिव्हिल कोर्टला तुम्हाला तिथे स्टेशन लाईन चेंज करून पुन्हा लास्ट स्टॉप.
शिवाजीनगर गेले लास्ट स्टॉप आहे लास्ट. काही बॅग आहे ना माझ्याकडे. स्क्रीन टच आहे. महा मुंबई लोकल सारखी गर्दी झाली. हा मुंबई लोक 30%. सोने गेला का लगेच पुढे. अरे उतरू तर द्या म्हणा. हे काय काय आहे काय. पुणे मेट्रोला गर्दी बघा. शनिवार रविवार 30% सूटचा नतीजा बघा. भरपूर लोक फायदा उचलत आहेत पुणे मेट्रोचा. आम्ही आहोत सिव्हिल कोर्ट स्टेशनला. आता आपण एक्सिलेटरने वरती जाणार आहोत. चला वरती वरती जायचं ना मामा. आता एक्सिलेटरने वरती जायचं. लिफ्टने जाऊया असं तर लिफ्टने जाऊया ना. आता बाहेर जायचं असेल आपल्याला. वर कसं जायचं. आता पुन्हा गेली रिटर्न गेली. आशिया खंडातला सर्वात डिपेस्ट, आपल्या जगातला सर्वात डिपेस्ट मेट्रो स्टेशन. थांब. सर्वात डिपेस्ट स्टेशन आहे बरं का. लक्ष दे. आता आम्हाला पूर्ण वरती जायचंय. चला. थांब, घाई करू नको. माझ्यासोबत राहा. हा चल थोडा पुढे चल. चल पुढे थोडा.
मामा हे बघ मामा फॅन्टास्टिक पद्धतीने येतो. हा आली. सोन्या व्ह्यू काय व्ह्यू वाव चले बाबा व्हिडिओ नंतर काढ व्हिडिओ काढला नाही किती आहे इजिप्तला असं एअरपोर्ट आहे माहिती का? बघ इजिप्तला असंच एअरपोर्ट आहे. कोणचं जी इजिप्त. हां पण त्याच्यापेक्षा डिपेंड आहे. कसली गर्दी झाली ना, दुपारी काहीच नव्हती गर्दी. वरती कुठे जायला सांगितलं तिने सांगितलं तिकडे जायचं. वरती जायचं एकदम आपल्याला. अजून वर जायचंय. ताबे नंबर 4 नंबर आहे. आपण एवढ्यावरती चिड्याने येतात बघ, चिड्याने येतात. ते बघा काय रे येतो. रबर आहे की काय मामा? रबर आहे की काय? एवढा हार्ड कसं का फोल्ड होतो एक्सिलेटरला? मेट्रो आली आहे. मेट्रोला गर्दी बघा. शनिवार रविवार पुणे मेट्रोमध्ये 30% तिकिटावरती सूट आहे. त्याचा पब्लिक पुरेपूर फायदा उचलत आहेत. भरपूर अशी गर्दी उमटली आहे. मुंबई लोकल सारखी गर्दी पुणे मेट्रोमध्ये. जा शिड्यानं. चला पुढं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53 54 55 56 57 58 59 60 61 62 63 64 65 66 67 68 69 70 71 72 73 74 75 76 77 78 79 80 81 82 83 84 85 86 87 88 89 90 91 92 93 94 95 96 97 98 99 100 101 102 103 104 105 106 107 108 109 110 111 112 113 114 115 116 117 118 119 120 121 122 123 124 125 126 127 128 129 130 131 132 133 134 135 136 137 138 139 140 141 142 143 144 145 146 147 148 149 150 151 152 153 154 155 156 157 158
चला परत वरती. परत वरती कुठे? हे इथे ना. चल. आता कधी हो, सर्वात बेस्ट मेट्रो स्टेशन. फायनली आम्ही वरती आलो. लय मेहनत. खूप मेहनत केल्यानंतर आम्ही वरती आलो. इथेच जवळच बाहेर सिव्हिल कोर्ट आहे. त्याच वरती जायचं. कोर्टच्या नावानुसार हे नाव दिले. एक्झिट करू नका, तिकीट बाद होईल. हे पहा. हे सोन्या जाऊ नको कुठे. मदत कक्ष. पहा मित्रांनो, आपण पर्पल लाईन मधून आलो सिव्हिल कोर्टला. दापोडीपासून सिव्हिल कोर्टवरनं 100 फूट वरती जगातला सर्वात डिपेस्ट हा मेट्रो स्टेशन आहे. आता आम्ही 100 फूट वरती आलो आहोत. अजून 10 फूट वरती जायचे, तेव्हा प्लॅटफॉर्म येणार आहे. तेव्हा आम्ही जाणार आहोत सिव्हिल कोर्टवरून पुणे स्टेशन. चल तर चला चला. जाते ते तिथे. टोपी घाल ना, टोपी घाल. प्लॅटफॉर्म नंबर 1 कुठे? अजून वर आहे. हे आलं वरचं प्लॅटफॉर्म आलं. हे पहा, अजून काम चालू आहे. हे इकडे ये. येतील चल. ते लोक डायरेक्ट लिफ्टने गेलेत. फायनली 100 फूटचा प्रवास करून आम्ही जमिनीतून, पाताळातून भूतलावरती आता आम्ही येणार आहोत. पहा, हे पुणे स्टेशन, पुणे एक्सप्रेस. हे चल इकडे. पुढे जाऊ नको. नारी शक्ती. ते थांब. ते येतील इथंच. ते लिफ्टने गेलेत सोन्या. तिथे पुढे आहेत लिफ्टने. तर सिव्हिल कोर्टचा हा सर्वात उंचावरती स्टेशन आहे आणि जो ॲक्वा लाईनचा आहे तो सर्वात वरती आहे आणि पर्पल लाईनचा स्टेशन सर्वात खाली आहे. सर्वात डिपेस्ट स्टेशन हा पर्पल लाईनचा आहे सिव्हिल कोर्टचा. चला. ते तिथे लिफ्टने वरती आलेत. आम्ही एक्सलेटर मशीनने आलो. तर असा होता हा अनुभव.
तुम्हाला हा अनुभव सिव्हिल कोडचा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. पहा पुणे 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 पुणे. आम्ही पर्पल लाईनमधून आलो आहोत ॲक्वा लाईनमध्ये. पर्पल लाईनचं सिव्हिल स्टेशन हे सर्वात डिपेस्ट स्टेशन आहे, सर्वात 100 फूट खाली आहे. सिव्हिल कोडचं ॲक्वा लाईनचं स्टेशनपासून पर्पल लाईनचं सिव्हिल कोड हे स्टेशन 100 फूट जमिनी खाली आहे, अंडरग्राऊंड आहे. आणि हे जगातील पहिलं स्टेशन डिपेस्ट स्टेशन आहे. आणि हे बघा हे वरचं स्टेशन आहे. ॲज ए स्टॉप रुबी हॉलपासून, रुबी हॉल हे पुणे ऑफ द सिटीचं मेन हॉस्पिटल आहे, प्रायव्हेट हॉस्पिटल. आणि तिथून वनाज. तर तुम्हाला वनाज हे नाव तुम्ही गाडीमध्ये CNG कधी बसवलं असेल तर तुम्हाला माहिती असेल. वनाज ही CNG किट वगैरे बनवतात. ती कंपनी आहे कोथरूडमध्ये. तर पुणे स्टेशन, रुबी हॉल ते वनाज असा हा प्रवास आहे. वनाजला चालले. पाठीवर सोन्या
काय गर्दी नाही. खाली वाटत. ॲक्वा लाईन मध्ये पहिल्यांदा गर्दी बघा, गर्दी. सीट पकडा, सीट. पुणे मेट्रो मध्ये सीटच भेटत नाही बसायला, एवढी गर्दी आहे. फायनली पर्पल लाईन मधून ॲक्वा लाईन मध्ये 10 माळे खाली वरती चढ उतर करून आम्ही ॲक्वा लाईन मध्ये आलो. मंगळवार पेठ आरटीयू दरवाजे डाव्या बाजूने उघडतील. कृपया चढताना सुरक्षित अंतर ठेवा. अगला स्टेशन मंगळवार पेठ आरटीयू दरवाजे बाई तरफ खुलेंगे. नाही, पुन्हा स्टेशनला उतरायचं. नेक्स्ट स्टेशन मंगळवार पेठ. Doors will open on the left. Please mind the gap. हे मंगळवार पेठ आरटीयू स्टेशन आहे. दरवाजे डाव्या बाजूने उघडतील. यह मंगळवार पेठ आरटीयू स्टेशन है. दरवाजे बाई तरफ खुलेंगे. दिस इज मंगळवार पेठ स्टेशन. Doors will open on the left. दरवाजे बंद होणार आहे. कृपया काळजी घ्या. दरवाजे बंद होने वाले. पुणे स्टेशन पुणे रेल्वे स्टेशन. दरवाजे डाव्या बाजूने उघडतील. कृपया चढताना सुरक्षित अंतर ठेवा. अगला स्टेशन पुणे रेल्वे स्टेशन. दरवाजे बाई तरफ खुलेंगे. कृपया चढ़ते समय सावधानी बरतें. नेक्स्ट स्टेशन पुणे रेल्वे स्टेशन. Please mind the gap. या साईडला, या साईडला बघ, या साईडला बघा. हात लावून बघ ना, दोन्ही हाताचं ठेव. हे असे एक हात तिथं, एक हात तिथं. या साईडला बघ, या साईडला. हे पुणे रेल्वे स्टेशन आहे. दरवाजे डाव्या बाजूने उघडतील. यह पुणे रेल्वे स्टेशन.
स्टेशन है। दरवाजे बाई तरफ खुलेंगे। चल This is Pune railway station. Station doors will open on the left. दरवाजे बंद होणार आहेत. कृपया काळजी घ्या. दरवाजे बंद खाली जायचं ना. तो फ्लॅग जाताना आपल्याला दिसला होता. जय हिंद जय भारत. मगाशी जाताना तुम्ही या साईडला मामा आमच्या स्कूलमध्ये मार्चिंग शिकवतात. मार्चिंग करून दाखवू. हे बघ हे बघ. ए